हाय हॅलो SM क्रिएटेशनमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे। तर चला बघूयात, आज आपण वांग्याचं भरीत बनवणार आहोत। इथे मी 3 वांगे असे भाजून घेतलेले आहेत, हिरव्या मिरच्या भाजून घेतलेल्या आहेत, लसूण, कोथिंबीर आणि कांद्याची पात अशी बारीक चिरून घेतलेली आहे। इथे बघू शकता टमाटे, कांदे आणि कांद्याची पात अशी बारीक कापून घेतलेली आहे। तर चला आज आपण वांग्याचं भरीत बनवणार आहोत। इथे मी वांगे अशा पद्धतीने भाजून घेतलेले आहेत, बघू शकता। 2-3 वांगे मी असे भाजून घेतले, हिरव्या मिरच्या भाजून घेतलेल्या आहेत, कांदा, हिरवी मिरची, टमाटे, लसूण आणि कांद्याची पात अशा पद्धतीने मी असं एवढं साहित्य भरीत बनवण्यासाठी घेतलेलं आहे। तर चला आता आपण भरीत बनवूया, कसं बनवायचं ते बघूया। भरीताचे असे आपण वरचे सालं त्याला भाजून असे वरचे सालं काढून घ्यायचे आहेत। इथे मी तेल घेऊन त्याच्यामध्ये जिरे मोहरी टाकून घेतलेले आहे, कांदा टाकून घेतलेला आहे। कांदा असा छान आता परतून घ्यायचा आहे। थोडा लाल झाला की आपण याच्यामध्ये टमाटे टाकून घेणार आहोत। इथे बघू शकता आता आपण टमाटे पण टाकून घेतलेले आहेत। टमाटे पण असे छान परतून घ्यायचे आहे। ठेचा केलेला टाकून घेतलेला आहे, कांद्याची पात टाकून घेतलेली आहे। आता आपण वरून कोथिंबीर पण टाकून घेणार आहोत। इथे बघू शकता आपण आता फोडणीमध्ये 2 चमचे तेल घेऊन त्याच्यात जिरे मोहरी टाकून घेतलेली आहे आणि कांदा परतून घेतलेला आहे। टमाटे पण एक टमाटा टाकून घेतलेला आहे आपण, आणि कांद्याची पात, हिरव्या मिरचीचा ठेचा, लसूण टाकून आणि आता कोथिंबीर टाकून घेतलेली आहे। इथे बघू शकता कोथिंबीर पण अशी छान परतून घ्यायची आहे। आणि आता आपण बारीक केलेलं असं वांग्याचं भरीत हे टाकून छान मिक्स करून घ्यायचं आहे। असं छान हलवून घ्यायचं आहे। तर आपण थोडं हळद टाकून घेतलेली आहे। आता हळद टाकून मला खूप छान परतून घ्यायचं आहे। थोडा आपण 1 चमचा मॅगी मसाला टाकून घेतलेला आहे। आता आपण त्याच्यात वांगे बारीक केलेले असे सोलून घेतलेले वांगे असे आपण प्रथम त्यांना भाजून घेतल्यानंतर सोलून घेतले आणि आता आपण त्याचा असे बारीक चिरा करून कापून किंवा असे मॅश करून त्याच्यात टाकून घ्यायचे एक फोडणीमध्ये। आणि आता आपण त्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे। मीठ टाकून घ्यायचं आहे 1 चमचा अशा पद्धतीने, आणि याला मीठ टाकून झालं की आपण याला छान असं परतून घ्यायचं आहे। इथे बघू शकता अशा पद्धतीने छान असं मिक्स करून घ्यायचं आहे, मीठ वगैरे सगळं। आणि 10 मिनटं याला आपण थोडंसं आता परतून घेणार आहोत। नंतर आपलं वांग्याचं भरीत असं छान तयार होतं। इथे बघू शकता याच्यात आता आपण शेंगदाणे भाजून आणि त्याच्यात आता आपण याच्यात असे अख्खे शेंगदाणे टाकून घेतलेले आहेत। थोडेच टाकलेले आहेत आपण शेंगदाणे, असे पूर्ण भाजून आणि ते चोळून असे शेंगदाणे टाकून घ्यायचे याच्यामध्ये। छान टेस्ट येते शेंगदाण्यामुळे भरीताला। अशा पद्धतीचं भरीत तुम्ही पण नक्की करून बघा। व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा। व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद।